हा स्नो स्टॉर्म ब्लिझर्ड जो आमच्या वॉशिंग्टनमध्ये दुसऱ्यांदा होत आहे, कळेल कसा किती जोरात स्नो येत आहे आता. असा अक्षरशः वारा पण खूप असल्यामुळे खूप जास्ती हे होतं. परत सगळ्या आमच्या गाड्या स्नोमध्ये बुडल्यात. माझी गाडी वायपर वरती असलेली, ही काल संध्याकाळी एकदम क्लीन होती, आता परत हे झालेलं आहे, भरलेलं आहे. पोस्ट बॉक्स कडे असं बघितल्यानंतर कळतंय की किती स्नो हे झालंय. या गाडीची लेवल जे जमीन आहे आणि हे इथं एवढं उंच स्नो, इतका स्नो झालाय आता स्नो पडताना. ओके, चलो अनु आणि मी ऑफकोर्स हसतीया माझ्यावर कॅमेरा केला म्हणून. आम्ही आता बाहेर चाललो आहोत. बाहेर खूप स्नो पडत आहे आज. ब्लिझर्ड कंडिशन्स आहेत अक्षरशः, ज्याच्याने स्नो खूप जोरात अगदी वाऱ्याने पडणार, जोरात वारा जोरात स्नो भरपूर ह्याच्यात आहे. आणि आम्ही दोघं हौशी कलाकार स्नोमध्ये एन्जॉय करायला बाहेर निघालो आहोत. ऑफकोर्स कंपनीला सुट्टी आहे. सुट्टी आहेपेक्षा आम्ही जाऊच शकत नाही. इथं तुम्हाला दिसत असेल की कसा स्नो वगैरे आहे. आता खाली जाऊ आम्ही, बघू कितपत जायला येतं लांब. तर होपफुली थोडं तरी लांब जाऊ शकू. प्रचंड वारा आहे इकडं, त्यामुळे जरा सावधानच हळूहळू जायला लागतंय. आतापर्यंत ठीक आहे. असं नुसतं थांबलं तरी इतका वारा येतो, तुम्हाला त्या ह्याच्यावर आवाज येतच असेल ऐकायला. अक्षरशः अंगावर येऊन बोचतंय. अजिबात दिसत नाही आहे, काय चालवणं तर मुश्किलच आहे. आता मी तोंड केलंय बर्फाकडे, ज्या दिशेने स्नो पडतोय आणि वारा येतोय, अक्षरशः तोंडावर येऊन बोचतंय सगळं. ही अनु आहे. जरा बघ इकडं, अनुला बघायला सुद्धा येत नाही आहे, कारण तोंडावर इतक्या जोरात त्याने ते हे होत आहे, बोचतंय स्नो. आम्ही असा एवढा उंच स्नो झाला, आमच्या उंचीपेक्षा जास्ती वरती, मिनिमम 4 फूट तरी स्नो आहे. आणि इथून कुठून तरी खालती जायचा प्रयत्न करते आहे ना. पाय रुततायत अक्षरशः स्नो मध्ये, खूपच हे झालंय. आम्ही जात तरी आहे या दिशेने. येताना कसं होणार आहे माहिती नाही, कारण येताना सगळा स्नो तोंडावर येणार आहे. खूप जास्ती थंडी आहे, सगळं असं फ्रीज होत आहे. आपण तरी ग्लव्स टोपी वगैरे सगळं घालून निघालो आहोत. अनु रस्त्यावरनं पळत पळत चालली आहे तिकडं. तुम्हाला बघायला मिळेल किती
उंच पर्यंत सगळा स्नो झालेला आहे. तर अनुज हाईटच्या वरती ऑलरेडी गेलेला आहे तो. हा फक्त मागच्या शनिवारी जो स्नो झाला तो काढलेला स्नो असा डोंगर झालेला आहे. अगदी असं क्रिसमस असल्यासारखं सिनेमा लागला अगदी स्नो. आणि हे आमचा परत घरचा रस्ता जो असा स्नो मध्ये हे जातो. मी परत चाललोय आता. हाऊस दोघांची पूर्ण झाली. अक्षरशः इतका जोरात आहे की समोर काहीही दिसत नाही. इतका जोरात स्नो चालू आहे आज. खूप मस्त वाटतंय. अगदी थंड आहे, खूप थंडी पण आहे. खरं खूप छानही वाटतंय स्नो मध्ये जायला.